संघर्ष. मी संघर्ष करणार नाही. माझ्यासाठी प्रत्येक क्षण सहज असेल. हे जीवन जे मी जगतो आहे ते मीच निर्माण केले आणि ते मला स्वीकार आहे. संघर्ष कोणाशी करू आणि का करू? माझ्या सभोवतालच्या परिस्थितीशी, प्रसंगांशी, व्यक्तिरेखांशी. जेव्हा की मी हे जाणतो की ही परिस्थिती आणि या व्यक्तिरेखा मीच निर्माण केल्या, आज ज्या परिस्थितीशी आणि व्यक्तिरेखांशी मी संघर्ष चालवला, एकेवेळी या परिस्थितीत पोहोचण्याचे, या व्यक्तिरेखा जमवण्याचा मी ध्येय बाळगले होते. मी नेहमीच काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्नात आहे. बाह्य जगाशी संघर्ष करतो आहे. ऑलवेज वॉन्टिंग या मनाच्या अवस्थेत असतो. क्षणभर विश्राम नाही. माझे मन सतत कशाच्या तरी पाठी धावत असते. जे मिळाले त्याचा मला पार विसर पडला. दुसरे असे की या सतत धावण्याच्या, संघर्ष करण्याच्या मानसिकतेने मला खूप काही मिळवून दिले, जग जिंकून दिले असे अजिबात नाही. या उपलब्धींनी मला वरच्या पातळीवर नेऊन ठेवले, स्वर्गीय सुखी दिली असे अजिबात नाही. मी आधी ही विवंचनेने, समस्यांनी ग्रासलेला होतो आणि आजही मी कसल्याशा विवंचनेत आहे. आधीही माझ्यात कमतरता होत्या आणि आजही माझ्यात कमतरता आहेत. हे जग मी शूद्र असल्याचीच मला सतत जाणीव देत राहते. मला तर असेही वाटते की हे संपूर्ण जग मी जिंकून टाकले तरीसुद्धा असे काहीतरी उरेल जे अजून मिळवायचे आहे आणि तेच मी जगज्जेता झाल्यावर सुद्धा मला संघर्ष करायला भाग पाडेल. तेव्हा आता मी माझी मानसिकता बदलून जगणार. इथपासून पुढे मी संघर्ष करणार नाही. बीइंग स्टेट ऑफ माइंड, अर्थात हे असे ओके, स्वीकार करणार. जे आहे त्याची पूर्ण जबाबदारी घेणार. माझ्या इंद्रियांना गोचर होणाऱ्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी. हे असे ओके, मला स्वीकार. आणि एकदा का मी माझ्यातच हा बदल केला की मग संघर्ष उरेलच कुठे आणि कसा? प्रत्येक निर्मिती, प्रत्येक अभिव्यक्ती मीचे प्रकटीकरण. हे जर मी मनापासून स्वीकारले तर हे जग सुंदर होऊन जाईल. तुलना, संघर्ष, कमतरता राहणार नाहीत. प्रत्येक क्षण हा सहज असेल. मी प्रत्येक क्षणी जो निर्णय अर्थात चॉईस घेईन तो विकारांच्या, कमतरतेच्या भावनेच्या अधीन असणार नाही. अर्थातच तो निर्णय, तो चॉईस योग्य असेल. प्रत्येक क्षणी मी दर्शक असीन आणि माझा जीवनपट हा संघर्षमय पाठलाग न राहता अलगद उमलत जाणारे फूल होईल. माझे जीवन काहीतरी मिळवण्याचा हव्यास न राहता खळाळत वाहणारी नदी होईल. माझे जीवन कमतरतांनी ग्रासलेले न राहता विस्तीर्ण समुद्र होऊन जाईल.